आपण केळसकर नाक्यामधून पाहतोय. दापोलीमध्ये मंगळवारी हर्णयमध्ये 2 गटामध्ये तणाव निर्माण झाला आणि त्यानंतर काल दापोलीमध्ये बुधवारी, आज गुरुवार आहे. तर बुधवारी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक जमलेले होते. पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. तर नेमकी सकाळची दृश्य दापोलीमधली कशी आहेत ते आपण दाखवतोय. दापोलीमध्ये या ठिकाणी काल मोठा तणाव निर्माण झालेला होता. आणि आरोपींना अटक करण्याची मागणी करण्यात आलेली होती. हर्णयमधील 2 युवकांना मारहाण झाली आणि त्यानंतर या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला होता. आणि ही आजची सकाळची दृश्य केळसकर नाक्यावरची. पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त आहे. एक पोलीस व्हॅन आहे आणि काही पोलीस देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र आता जी दृश्य आहेत किंवा मग आताची जी स्थिती आहे ती अतिशय शांत आहे. आता शांतपूर्ण वातावरण आहे दापोलीमध्ये आणि ही लाईव्ह दृश्य दापोलीतल्या केळसकर नाक्यातली. मंगळवारी हा संपूर्ण घटनाक्रम आपण जाणून घेऊया. मंगळवारी हर्णईमधल्या भुईकोट गोवा किल्ला या ठिकाणी 2 तिथलेच तरुण हे मद्यपान आणि धूम्रपान करत होते आणि तिथल्याच 2 युवकांनी त्यांना हे न करण्यास सांगितलं आणि त्यानंतर त्यांनी समजावलं आणि हा वाद त्यावेळी मिटलेला. म्हणजे मंगळवारीच्या रात्री 11:30 वाजता हा वाद झाला. तो मिटलेला. मात्र दुसऱ्या दिवशी त्याच युवकांना मारहाण झालेली आहे हर्णईमध्ये. हर्णईमध्ये मारहाण झाली. 25 ते 30 जणांनी ही मारहाण केली आणि त्याच्यामध्ये चिन्मय गुरव आणि महेंद्र रघुवीर असं ह्या 2 युवकांना मारहाण झाली आणि 25 ते 30 जण त्या 2 युवकांना त्यांनी सळ्यांनी, हाताने आणि काही लाकडी दांडक्याने वगैरे अशी ही मारहाण झालेली आहे. आणि त्यानंतर हर्णाईमध्ये देखील वातावरण तापलेलं होतं आणि दापोलीमध्ये देखील हे वातावरण तापलेलं होतं. तर या क्षणाची ही दापोलीतली दृश्य आहेत. हर्णाईमध्ये हर्णाई बायपास रोड या ठिकाणी रास्ता रोको केलेला होता. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत. आणि रात्री आरोपींना अटक झालेली आहे. आरोपींची नावं देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तत्पूर्वी ही दृश्य आपण दापोलीतली पाहतोय. हर्णाई बायपास रोड हा साधारणतः 1:30 ते 2 वाजेपर्यंत बंद करण्यात आलेला होता. दापोलीमध्ये देखील साधारणतः 9:30-10 नंतर या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक जमले आणि त्यांनी हा पूर्ण केळसकर नाका रोड बंद केलेला होता. साधारणतः 3 तास, 3.5 तास हा पूर्ण रोड बंद झालेला होता. इकडे वाहतूक कोंडी झालेली होती. मात्र आजची ही दृश्य अशी सांगतायत, की आज दापोलीमध्ये पूर्णपणे शांतता आहे. नेहमी जशी दापोली आपल्याला पाहायला मिळते, तशीच दापोली आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतेय. 6 आरोपींना पोलिसांनी संशयित आरोपींना आतापर्यंत अटक केली आहे आणि त्यानंतर जे उर्वरित आरोपी आहेत त्यांचा शोध सध्या दापोली पोलिसांकडून सुरू आहे. मात्र दापोलीमध्ये जी बुधवारची रात्र ज्या पद्धतीने ह्या नागरिकांच्या मोठ्या संख्येने या जमलेले होते या ठिकाणी, ते आज सकाळी देखील पोलिसांच्या सर्व प्रयत्नानं ही संपूर्ण परिस्थिती त्यांनी हाताळली आणि तशी परिस्थिती आज आपल्याला ह्या केळसकर नाक्यामध्ये पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे आज पूर्णपणे दापोलीमध्ये शांतता आहे. तिथे एक पोलीस व्हॅन आहे आणि हा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे दापोलीमधला आणि याच रोडवरती संपूर्ण तुम्ही कोकण कट्टा न्यूजवरती पाहिलं असेल, की या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक जमलेले होते. घोषणाबाजी सुरू होती आणि जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक जमून रास्ता रोको करण्यात आलेला होता आणि त्यानंतर पोलिसांनी ही संपूर्ण परिस्थिती हाताळली. आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर हे नागरिक जे होते, जमलेले होते, त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या, त्या पोलिसांनी मान्य केल्या आणि त्यानंतर ही परिस्थिती पूर्णपणे दापोली पोलिसांनी हाताळलेली आहे. आणि आत्ता जी दृश्य आपल्याला दाखवतोय, ती हेच, की हा हर्णेला मुरुडला जाणारा रोड आणि हा रोड खेडला जाणारा. आता पूर्णपणे शांतता आहे. कुठेही काहीही तणाव नाहीये. कालच्या संपूर्ण वादानंतर आज दापोलीतली ही दृश्य आपण पाहतोय. त्यामुळे पूर्णपणे शांतता आहे. पोलिसांचं पूर्णपणे नियंत्रण ह्या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी संवेदनशील जे परिसर आहे किंवा भाग आहे, त्या ठिकाणी पोलिसांनी नाकेबंदी केलेली आहे किंवा पोलिसांचं त्या भागावरती नियंत्रण किंवा मग पोलीस त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत.
असा हा संपूर्ण दापोलीचा हा परिसर आहे. आपण थोडं आजूबाजूची दृश्य आपण थोडी पाहूयात आणि नेमकी आजची परिस्थिती दापोलीमधली काय आहे, ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करूयात. मात्र आज तशी काही कालसारखी परिस्थिती नाहीये. आज पूर्णपणे शांतता आहे. हा संपूर्ण घटनाक्रम किंवा मग ही संपूर्ण बातमी आपण कोकण कट्टा न्यूजवरती दाखवणार आहोत, की नेमका वाद काय होता, कशामुळे झाला आणि त्या वादाचा व्हिडिओ पण या संपूर्ण लाईव्ह नंतर सविस्तरपणे आपण दाखवणार आहोत. 6 आरोपींची नावं आपण दापोलीचा बाजारपेठकडे जाणारा रोड आहे आणि या ठिकाणी आता रहदारी आणि वाहतूक पूर्णपणे सुरळीत आहे, चालू आहे. त्यामुळे कोणताही अडथळा आता या क्षणाला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये.